नमस्ते. आज मी खास ताईसाठी इडली बनवते आहे, झटपट इडली बनवते आहे. आता ती जॉबवरून येईल ना, मग काहीतरी नाश्ता पाहिजे ना, तर गरम गरम तिच्यासाठी इडली बनवते आहे. आता तुम्हाला दाखवते पहिलं थोडंसं साहित्य. आता 1 वाटी रवा घेतलाय आणि इथे अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. आता हे पहिलं मिश्रण आहे ना, आपण मिक्स करून ठेवायचं आहे. जास्त आंबट दही असेल ना तर आपण पाव कप घ्यायचा. ओके. गोड दही असेल तर अर्धा कप घ्यायचा. बरोबर अर्धा कप दही मध्ये आहे ना आपलं मिश्रण सुक्कच राहतो. थोडा त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. थोडा पाणी टाकते, पाव कप. असं मिश्रण बघा आपलं सुक्क असेल ना तर थोडा थोडा पाणी टाकत राहायचं. थोडा हे असं मिश्रण म्हणजे असं एवढं घट्ट करायचं. हे बघ है ना, हे बघ कसं घट्ट आहे. आता हे आपल्याला आहे ना 10-15 मिनिटं ठेवून द्यायचं. म्हणजे 10 मिनिटं, 12 मिनिटं, 15 मिनिटं, याच्या 15 मिनिटाच्या पुढे ठेवायचं नाही. चालेल. आता हे झाकून ठेवते आणि आता याच्यानंतर मी पुढची तयारी करते. म्हणजे ह्या 15 मिनिटात मम्मी आता भाजीपाला कापायला घेणार आहे. आता मी भाज्या कापते. आता बघा इथे आपली 10 मिनिटं झाली आहेत. आपण मिश्रण मिक्स करून ठेवलेलं. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडं पाणी टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मी भाज्या बघा काय काय टाकते. थोडा गाजर टाकते किसून, थोडा कांदा, पातीचा कांदा, शिमला मिरची एक आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये मीठ टाकते. बघा हे सर्व मिश्रण एकजीव केलेलं आहे, म्हणजे एकत्र मिक्स केलंय सर्व भाज्या. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे भाज्या याच्यामध्ये सर्व मिक्स केले, मीठ टाकलंय. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना थोडी जरा वेगळी फोडणी द्यायची आहे. आता इथे मी भांड्यामध्ये 1 चमचा तेल टाकलंय. त्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाकायची, थोडीशी उडदाची डाळ टाकायची, म्हणजे अर्धा चमचा टाकायचा. ते चांगले लाल झाले ना दाणे, मग त्याच्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची. हा आपला तडका आहे ना याच्यामध्ये मिश्रणामध्ये ओतायचा. तडक्याचा सुगंध आला. आता इडलीचं भांडं ठेवलंय पाणी टाकून त्याच्यामध्ये. आता थोडासा आहे ना त्याच्यामध्ये लिंबू कापून टाकायचा. नाही लिंबूची साल असली ना आपल्याकडे तर ती साल टाकून ठेवायची. म्हणजे भांडं कसं माहितीये, हे भांडं काळा पडत नाही. पाणी टाकलंय. हा पाणी टाकलंय. आता हे पाणी तापेपर्यंत आपण इथे आता आपलं मिश्रण भांड्यामध्ये साच्यामध्ये भरूया. आता आपण इडलीच्या साच्याला तेल लावून घेऊया. आता इथे साच्याला आपण तेल लावून घेतलंय. आता हे आपलं मिश्रण बघूया. आता थोडं सुक्क आहे, पण आपल्याला त्याच्यामध्ये आपलं बेकिंग सोडा टाकायचा आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलाय. त्याच्यावरती थोडा पाणी टाकायचा. आता आपण हे मिश्रण असं पाहिजे आपल्याला इडलीसाठी आहे ना, असं इथपर्यंत घट्ट पाहिजे. आणि आपण बेकिंग सोडा टाकला ना तर मिश्रण कसं माहितीये हलका होतो, त्याच्यामुळे इडल्या फुलतात. आता आपण साच्यामध्ये भरूया. 1 चमचा टाकलायस ना? पहिला 1 चमचा टाकते, कारण हे मिश्रण आपण त्या तिन्ही भांड्यामध्ये सेम टाकायचं आहे. एक्स्ट्रा व्हायला नको ना. 1.5-2 चमचे बसतात ना एका साच्यात आपल्या. आणि तिथे बघा आपलं पाणी पण बॉईल झालं ना. आमचं बॅटर संपलेलं. बरोबर 3 साच्या भरली. हे 4 मी खाणार, हे 4 मम्मी खाणार, मम्मी 4 नाही खाणार, 2 खाणार आणि 4 ताई खाणार. आता त्याच्यामध्ये साचा ठेवते. इडलीच्या पाणीला उकळी आली आहे. बरोबर गेला खालचं खाली. सेकंड
मिक्सड. आपल्याला झटपट काय नाश्ता पाहिजे तर हे बरोबर आहे ना, पटकन. आता किती वेळानंतर आपल्याला उघडायचं? 15 मिनिटांनी. 15 मिनिटं. फुल गॅसवर 15 मिनिटं शिजवायचं. तो 15 मिनिटामध्ये आपण चटणी बनवून घ्यायची. हा, आता चटणी बनवून घेते. आता इथे आपल्या इडल्या शिजताय, तोपर्यंत इथे आपण चटणी बनवूया. आता त्याच्यासाठी एक खोबरा घेतलाय, अर्धी वाटी खोबरं, 5-6 लसूण आहे, छोटी छोटी 3-4 हिरवी मिरची घेतली आहे, थोडे चणे घेतले, आपले खायचे चणे असतात ना ते आहेत, आणि कोथिंबीर. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे चटणी. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. वाटताना पाणी लागेल ना? हो, पाणी लागेल. थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळते. आधी आहे ना चटणी सुकी फिरवून घ्यायची, म्हणजे ती बारीक होते बरोबर. आपली चटणी वाटून झालेली आहे. इथे आपली 10 मिनिटं झाली तर 10 मिनिटं झाले. आता होऊ दे ना 2-3 मिनिटं. 15 मिनिटं ना टोटल? 15 मिनिटं होऊ दे. तिकडे चटणीला तडका. आता चटणी वाटून झाली आहे. थोडा 1 चमचा तेल टाकायचं, जास्त नाही. आता इथे आहे ना थोडीशी मोहरी टाकायची. थोडी मोहरी टाकली. आता इथे थोडी आहे ना चण्याची डाळ, थोडी उडदाची डाळ. थोडी चण्याची डाळ, थोडी उडदाची डाळ, कढीपत्त्याची डाळ. ती पण टाकणार आहे नाही, आता झाला आपला तडका. मी काय बोलत होतो, तडका आपण त्याच्यात पण दिला आणि ह्याच्यात पण दिला. स्पेशल इडली आणि टेस्टी. डबल तडकावाली इडली, नाव असं देऊया. हा, टेस्टी एकदम. उडली. हो, आता त्याला सुगंध पण मस्त आला ना. दिसायला पण चटणी छान दिसते. चटणीची प्राइस डबल झाली आता. हा, डबल झाली. डबल टेस्टी झाली उलट ती. आता मी गॅस बंद करते, जरा मुरेल. थोडा थंड झाल्यावर खोलायची. बरोबर 13 मिनिटं झाली तरी. 2 मिनिटांनी खोलायचं. इथे 15 मिनिटं झाली. आपण आता हे भांड खाली उतरूया पहिलं. आता आपण झाकून खोलूया. इडल्या बघा किती फुलले आहेत ना. आता तर मला वाटतं मी 2-3च खाणार, 4 नाही खाणार. फुगले ते जरा. आता आपल्याला लगेच खायचे असतील ना सर्व, तर सर्व भांडी खाली काढायची साच्या. आणि आपल्याला समजा 2 भांडी शिल्लक ठेवायची किंवा 1 भांडं शिल्लक ठेवायचं आहे, आता खायचं नाही, तर ते भांड्यामध्ये तसंच ठेवायचं. म्हणजे परत आपण गरम करून तसं खाऊ शकतो. बरोबर. आता मी ते 2 भांडी पहिली काढते. तिसरा भांडा नाही काढायचा आम्ही. तिसरा भांडा जरा राहू द्या. त्याला काय हे काढायची काय गरजच नाही, अलगदच निघतात. खाली तेल आपण चांगलं लावलं होतं ना त्याला. नाही, पण ते अलगदच निघतात आहे. फुलले आहेत ना, लगेच निघाले ना. लगेच निघतायत. जाळी झाली बघ. गरम असेल ना? आहे बघ, गरम आहे. जाळी सुटली त्याला. हो, जाळी दिसते. हो. अरे वा वा वा, इकडे ते ट्रेनचे डब्बे लागलेत बरोबर पाठी. 1, 2, 3. चला या. आम्ही तर 1 प्लेट खाऊ आणि बघणाऱ्यांमधून 2 प्लेट या उचलायला. आणि रेसिपी बघूनच कशी वाटते बघा. आता आपल्या ताईला टेस्ट करायला देऊया. आणि इडल्या फुलले आहेत किती मस्त. हो, झाली पण एकदम मस्त आली. पण चटणी पण मम्मी पुरली रे व्यवस्थित. चटणी उरली आहे नाही बघ. उरली आहे का? हा, मला एक्स्ट्रा लागते. आणि कोण बघणाऱ्यांमध्ये सांगा की कोणाला एक्स्ट्रा चटणी लागते माझ्यासारखी, है ना. तर इथे आमच्या तिघांची प्लेट एकदम रेडी आहे. आता आम्ही टेस्ट करूया आणि आता तोडू. मस्त ना, एकदम फ्लफी. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. वा वा वा, बातमध्ये कसं मस्त दिसतंय बघ, है ना. केक सारखी झाली. हो. पहिली फक्त हेच का विदाउट चटणी. चटणीची अशी गरज नाही. गरम खान ना, चटणीची पण अशी गरज नाही, अशी खायला होते. त्याला फोडणी दिलेली आहे, तडका दिलेला आहे ना. आणि आता चटणी खाल्ली तर अजून लवकर संपेल. फ्लफी बघा किती एकदम स्पॉन्ज केक असतो ना आपला, तसं आहे. आणि कधी कधी ना नाश्त्याचा मग मी प्रश्न पडतो की काय बनवायचं झटपट. मग काय नाही, मग माणसं पोहे बनवतात. ही पण रेसिपी झटपट होते, तुम्ही अशी बनवू शकता.
आणि रवा आणि दही पाहिजे फक्त आपल्याला ना. आणि असं नाही त्याच्यामध्ये तुम्हाला भाज्याच पाहिजे, गाजर टाकायचंच आहे. गाजर, शिमला मिरची हे सगळे आपण भाज्या टाकले ना, ते तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. ते 10 मिनिटं झाकून ठेवायचं आपण आणि त्याच्यानंतर आपण ते बेकिंग पावडर टाकायची, बेकिंग सोडा अर्धा चमचा किंवा पाव चमचा टाकायचा. आपलं मिश्रण रेडी होतो आणि इडल्या बनवायचे, साच्यामध्ये टाकायचे, आपली इडल्याच तयार होतात. ते इडलीचं पीठ रात्रभर मिसळ करायची गरज नाही ना अशी. हा, हे मस्त पटकन बनतात. रेसिपी एकदम छान आहे. म्हणजे 2 इडल्या संपल्या आहेत. तुम्ही पण या खायला. ही ताईसाठी खास बनवलेली इडली आहे बघा. तुम्हाला कशी वाटली ती सांगा कमेंटमध्ये. आणि ताईच्यासाठी म्हणजे खास नाश्त्यासाठी बनवले. ताई जॉब करून आले की तिला काहीतरी नाश्ता ना, त्याच्यासाठी म्हटलं गरम गरम इडल्या बनवते आपल्या घरगुती. तर ताईला पण छान वाटले. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.